आणि या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्यात रस्त्यानं अख्खा ट्रक गिळलाय. ही लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही न्यूज 18 लोकमतवर पाहताय. हा ट्रक समाधान चौक परिसरातली घटना आहे. सिटी पोस्टच्या आवारात हा ट्रक उभा होता. हा ट्रक पुढे मागे करण्याचं काम सुरू होते आणि अचानक इथल्या भागात इतका मोठा खड्डा पडला की अख्खा ट्रक गेला रस्त्यात. जेमतेम ट्रकचा पुढचा बॉनेटचा भाग दिसण्यापुरताच फक्त ट्रक बाहेर शिल्लक राहिला, बाकी अख्खा ट्रकचा ट्रक आतमध्ये गेला. या परिसरात ड्रेनेजच्या सफाईचं काम करणारा हा ट्रक होता. रस्त्याला अचानक भगदाड पडलं आणि हे भगदाड इतकं भलं मोठं होतं की अख्खा ट्रक आतमध्ये गेला. एवढंच नाही तर याच्या खालती दोन बाईकसुद्धा दबली आहेत. सुदैवानं ट्रक खालती जाताना शेवटच्या काही क्षणात यातला ड्रायव्हरसुद्धा बाहेर पडला, अन्यथा तोसुद्धा आत गेला असता. याच इमारतीच्या खालती भुयारी मेट्रोचं काम सुरू आहे. भर रस्त्यात इतका मोठा खड्डा पडल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान अग्निशमन दल आणि पुणे मेट्रोचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. रस्त्यावर ट्रॅफिक आणि मोठ्या खड्ड्यांमुळे अधिक नागरिक त्रस्त आहेत. त्यात पुण्यातल्या रस्त्यावर पडलेल्या या महाकाय खड्ड्यामुळे रस्त्यांचा प्रश्न अधिक गंभीर बनला आहे. परंतु इथं आल्यानंतर परिस्थिती आपल्या जवानांनी पाहिल्यानंतर असं समजलंय प्राथमिक दृष्ट्या की ट्रक जो आहे महानगरपालिकेचा तो इथे साफसफाई करण्याकरता आलेला होता आणि साफसफाई करत असताना अचानक तो लावत असताना जमीन सगळी चांगली होती पण अचानक तो खड्डा झाला आणि ट्रक हळूहळू मागे जात तो पूर्ण आतमध्ये दबला गेला. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरनी बाहेर उडी मारलेली आहे. दोन जण होते, ते दोन्ही सुखरूप आहेत आणि आता अशी प्राथमिक माहिती मिळते की त्याच्याबरोबर दोन टू व्हीलर ज्या इथे पार्क होत्या त्या पण आतमध्ये गेले अशी प्राथमिक माहिती आता लोक इथे नागरिक सांगतायत. 3:15-3:30 दरम्यान ड्रेनेज साफ करण्यासाठी गाडी आली होती. ते काम पूर्ण झालं आणि ते पुढे जात होते तर अचानक मागून ते खचलं गेलं. ते डायरेक्ट पूर्ण गाडी आतमध्ये गेली. त्याच्यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाहीये हे आमच्या भाग्याची गोष्ट आहे. फक्त एक आमच्या कर्मचाऱ्याची गाडी आतमध्ये गेली आणि ड्रायव्हर त्याच्यातून बचावलाय. नेमकं याच्या खाली काय होतं नाही ती ह्या गोष्टीची काहीच आयडिया नाही. या बिल्डिंगचा नकाशा आहे का? बिल्डिंग किती जुनी आहे? बिल्डिंग सर वर्ष 100 वर्ष झाले हे बघा. 1925 आता 100वा वर्ष आहे. बघा ही बिल्डिंग 1925 सालची म्हणजे बरोबर 100 वर्ष होत आहेत. हेरिटेज बिल्डिंग म्हणलं तर वावगं ठरणार. हेरिटेज आहे? नाही, हेरिटेज मध्ये नाही. अजून इंग्रजांच्या काळातली पहिल्यापासून इथं पोस्ट ऑफिस आहे. होय. मग खाली इथं ड्रेनेज आहे, पाण्याची टाकी आहे, काय तुमच्याकडे काही नोंद आहे की नाही? पाण्याची वगैरे काहीच टाकी नाहीये, ड्रेनेज वगैरे काही नाहीये. काही नाही, फक्त मेट्रोचं काही काम यापूर्वी झालेलं होतं. मेट्रो याच्या खालून जाते असं परफेक्टली सांगू शकत नाही. काही 100 फूट खालून जाते ना? नाही, तरी पण सांगतोय मी तुम्हाला मेट्रोचं काही काम झालंय त्यामुळे सांगू शकतो. या गोष्टी काहीच सांगू शकत नाही. नैसर्गिक आपत्ती सारखाच प्रकार आहे. डायरेक्ट घसले दोन, एक काही सेकंदाच्या आतमध्ये जो अख्खाचा अख्खा ट्रक खाली गेलेला आहे. दोन बाईक पण गेलेत. आणि थेट जाऊयात पुण्याला. चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. चंद्रकांत, आत्ता याच्याबद्दल आणखीन तपास केल्यानंतर काय माहिती समोर आली आहे? मिलिंद, आता आपल्यासोबत अग्निशमन दलाचे अधिकारी आणि पोस्ट ऑफिसर सिनियर पोस्ट ऑफिसर ढवळे साहेब आहेत. मला सांगा काय झालं, पहिले तुम्ही सांगा. नाही, आम्हाला 4:15 सुमारास कंट्रोल रूमला कॉल आला की सिटी पोस्टच्या आवारामध्ये एक ट्रक पडलेला आहे. त्यावेळेस नेमकी परिस्थिती समजली नाही, कारण ट्रक पडलाय खड्ड्यामध्ये, कसला ट्रक आहे, खड्डा कुठला आहे. इथे जेव्हा आमच्या दोन गाड्या पोहोचल्या, जवान पोहोचले, तेव्हा पाहिलं की इथे अचानक झालेला हा खड्डा आहे आणि इथे तो ट्रक साफसफाई करण्यासाठी आला होता आणि अचानक मागच्या बाजूने तो आत गेलेला आहे. आता आमची प्राथमिकता अशी आहे की क्रेन मागवलेल्या आहेत आपण की त्या ट्रक खचली थोडक्यात, ती जमीन खचली कारण तो ट्रक पूर्णपणे आत गेलेला आहे. बाजूला काही ड्रेनेज काही नकाशा आता नाही, अजून काही नकाशा आता आले नाही की बाजूला आजूबाजूला काय परिस्थिती आहे. आता ज्या पोस्ट ऑफिसची ती बिल्डिंग, त्या पोस्ट ऑफिसचे सिनियर पोस्ट ऑफिसर संदीप ढवळे सर आपल्यासोबत आहेत. सर, सगळ्यात पहिल्यांदा कधी काय घडलं तुम्ही स्वतः येत होतात?
साधारण 3:15 ते 3:30 दरम्यान ड्रेनेज चौकअप झालं होतं मागच्या गाडीचं. ते साफ करण्यासाठी आपण पोलिसांच्या मदतीने गाडी मागवली, पालिकेची गाडी मागवली, तर ती काम पूर्ण झालं आणि पुढे निघत होतो तेव्हा अचानकपणे फ्रॅक्शन तिकडून तशी आली बरोबर नाही, इथेच थांबलेली होती गाडी आणि इथून थोडं पुढे निघत होती ती मागच्या बाजूला पूर्णपणे खचली. गाडीत वजन काय होतं साधारण? आता ते ड्रायव्हर यांनाच माहिती असेल. आपण वजन वजनाची गाडी होती का सर? मोठा ट्रक येतो, आयशर आहे, ट्रक वजनाचाच आहे तो. त्याच्यात काय होतो सामान? काय होतो सामान? नाही, ड्रेनेज काढण्याचं सामान, जी महानगरपालिकेची गाडी आहे, जे ड्रेनेज साफ करतात ती गाडी आहे. ती गाडी आहे. हो, फार काय वजन असावं असं मला वाटत नाही. ड्रेनेज साफ करणारी जी गाडी असते ना, सकिंग करणारी गाडी, म्हणजे ड्रेनेज साफ करणारी, ती गाडी होती आणि तो अख्खा ट्रक खाली गेलेला आहे. इथं काही ड्रेनेज आहे आजूबाजूला तुमच्या नकाशा? नाही, ही 100 वर्षापूर्वीची बिल्डिंग आहे आणि इथे काही ड्रेनेज वगैरे समोरच्या लाईनला काहीच नाहीये. इथं कधी स्ट्रक्चरल ऑडिट कधी झालं? स्ट्रक्चरल ऑडिटच्या संदर्भात काही सांगता येणार नाही आता. आता काही सांगता येणार नाही. कधीची साधारण काही दुरुस्ती वगैरे कधी एवढ्या? नाही, दुरुस्ती वगैरे नाही. 1900 काय बाजूला मेट्रो, मी ऐकलं हे मेट्रोचं खोणार, मेट्रोचे काहीतरी मार्किंग आहेत, खालून मेट्रो आहे की नाही आहे हे माहीत नाही. आणि हे अचानक कसं झालंय हाच मोठा संशोधनाचा विषय आमच्यासाठी, कारण आम्ही रेग्युलरली इथून रोज 500-600 लोक, हजारो लोक ये जा करत असतात. महत्वाची गोष्ट इथे आहे की कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, हा खूप महत्वाचा गोष्ट आहे. अचानकपणे फक्त आमच्या एका कर्मचाऱ्याची गाडी त्यामध्ये अडकली आहे. अडकली म्हणजे खाली गेली. पार्किंग स्पेस आहे? हो, पार्किंग स्पेस आहे पब्लिक साठी आणि आपल्या स्टाफ साठी देखील. यापूर्वी कधी झालं असं? नाही, असं कधीच काही. त्याच्या खाली ड्रेनेज आहे काही? नाही, काहीच नाही. म्हणजे मिलिंद, मी पुन्हा एकदा रस्ता दाखवतो, गणेशला सांगेल. हा बाजूचा जो रस्ता आहे तो गेट आहे, हा मेन चौक आहे. समोरचा जो आहे समाधान चौक, बेलबाग चौक, परवा दिवशी तिथनंच मिरवणूक गेली आणि इथं रोज हजार एक फुटफॉल आहे. म्हणजे सगळे पोस्ट ऑफिसमध्ये, आपल्याला माहितीये पोस्ट ऑफिसमध्ये कामानिमित्त पुणेकर इथं येत असतात रोज डेली, ते याच गेटनं आत येतात आणि इथं पार्किंग स्पेस आहे, गाड्या इथं पार्क असतात अनेक लोक. आणि तिथंच हा अख्खा ट्रक खाली गेलाय, याचा अर्थ बाजूला कुठेतरी ड्रेनेज असणार आणि त्या ड्रेनेजमुळे खालची जमीन जी आहे भुसभुशीत झाली, पोखरली गेली, उंदीर घुशी काय असेल ते, आणि त्याच्यामुळे ती भुसभुशीत जमीन आणि वरून यांनी पेवर टाकले. जर कदाचित सिमेंट कॉन्क्रीट असतं तर कदाचित ही दुर्घटना घडली नसती, पण पेवर ब्लॉकमुळे काय झालं ते अनलॉक झाले, पेवर ब्लॉक प्रेशरनी वजनानी त्या ट्रकच्या, आणि अख्खा खाली गेलेलं आहे 15 फूट खोल खाली. आता क्रेन आणून वरती ओढलं जाईल, नशीब जीवित हानी नाही, पण एक बाईक खाली गेलेली आहे इथं पार्क असलेली आणि ट्रक अख्खा खाली गेलेला आहे रिवर्समध्ये. ड्रायव्हर अक्षरशः घाबरून गेलेला आहे. आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, बिचाऱ्यांनी नशीब बलवत्तर म्हणून जागेवर उडे मारले ड्रायव्हर आणि किन्नरनी, म्हणून ते वाचले. पण पुण्यात खड्डे पडण्याचं म्हणजे आपल्याला माहिती आहे, रस्त्याच्या आजूबाजूला खड्डे पडतात, नालेच्या वरती झाकणं उघडे पडून त्यात काही कचरा साचतो. पण इथं पोस्ट ऑफिसच्या आवारात, मी पुन्हा एकदा गणेशला सांगेल, पोस्ट ऑफिसची बिल्डिंग किती जुनी आहे आपण प्रेक्षकांना दाखवूया. बघा, पुणे शहर प्रथम डाकघर, म्हणजे 1925ची बिल्डिंग आहे. आत्ताच आझादीचा अमृत महोत्सव साजरा केला शासनानं, तिथंही बोर्ड दिसतोय आणि 25 मे 100 वर्ष पूर्ण होत आहे बिल्डिंग. चंद्रकांत, खरोखरच धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे. इथून पुढच्या काळात पुणेकरांना भुई थोपटूनच चालावं लागेल. तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.